हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आपल्याला या व्हिडिओमध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स कसे विणायचे ते पाहायचं आहे. इथे आपण हे दोन्ही फ्लॉवर एकत्रच विणलेत. फक्त इथे आपण जे आपण शिवून घेतो त्यावेळेस फक्त ब्लू कलर टाकलेला आहे. इथे हे दोन्ही फ्लॉवर वेगवेगळे मी बनवलेले आहेत आणि ते नंतर दोन्ही एकत्रित घेऊन बॅक साईडने अटॅच केले. इथे हे दोन्ही फ्लॉवर हे एकत्रच बनवलेले आहेत, पण इथे आपण जो ऑरेंज कलर आहे छोट्या फ्लॉवरसाठी विणलेला तोच कलरने मी हे फ्लॉवर शिवून घेतलेला आहे. तुम्हाला या तिन्ही पैकी कोणतंही जे फ्लॉवर आवडेल ते तुम्ही बनवा. जर याच्या पाकळ्या जर तुम्हाला जास्त, हे पहा पहिलं फ्लॉवर जे आहे त्याच्या पाकळ्या ज्या आहेत ते किती वरती दिसत आहेत, सुंदर दिसत आहेत. जर असं फ्लॉवर हवं असेल तर तुम्ही दोन्ही छोटे फूल वेगळं मोठं फूल वेगळं असं विणायचं. जर तुम्हाला मधला कलर वेगळा हवा असेल तर तुम्ही लोकर शिवून घेताना लोकर चेंज करायची. आणि दोन्ही फ्लॉवर एकत्रच हवे असतील आणि जे छोट्या छोट्या पाकळ्या बनवलेल्या आहेत तशा हवं असेल तर तुम्हाला दोन्ही फ्लॉवर तुम्ही एकत्रच विणायचे आणि फ्लॉवरच्या मधला आकार जो मोठा आहे तो मोठा दिसण्यासाठी फक्त ऑरेंज कलरनेच त्याला शिवून घ्यायचं. म्हणजे ऑरेंजच नाही तर तुम्ही जे छोटं फूल ज्या कलरने बनवाल त्याच कलरने ते शिवून घ्यायचं. इथे आपण हे दोन मी सुरुवातीला एक नॉट दिलेली आहे आणि नंतर अशा पद्धतीने एकाच आपल्याला हे तिरकस लोकर गुंडाळून घ्यायचे आहे. या साच्याचे जे दात आहेत ते तिरकस आपल्याला त्याच्यावरती विणायचं आहे. हे पहा, फक्त लोकर फिरवायची आहे. एकाच वेळेस मी 2 वेडे टाकून घेते आणि नंतर पुन्हा आणखी एक मला जेवढे हवे असतील तेवढे टाकायचे. पण जे मोठं फ्लॉवर आहेत त्यावेळेस जर तुम्ही जास्त वेडे टाकून ते मोठं फ्लॉवर बनवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर छोटं फ्लॉवर विणायचा प्रयत्न केला तर ते नीट विणलं जात नाही आहे. ते त्याची लोकर जी आहे ते निसटून निघून पडते, जास्त व्यवस्थित बसली जात नाही. त्यासाठी मोठं फ्लॉवर जर तुम्हाला मोठं हवं असेल, जसं की 5-6 वेळेस आपण वेडे टाकून बनवतो, 7-8, तर तुम्ही ते फ्लॉवर वेगळं बनवा आणि नंतर छोटं फ्लॉवर वेगळं बनवा. आणि जर दोन्ही छोटेच हवे असतील 4 किंवा 5 वेड्याची तर तुम्ही हे दोन्ही एकत्रित व्यवस्थित विणू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. याने काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड होणारा प्रत्येक व्हिडिओ याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचेल. जर तुम्हाला विणकाममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांना विणकाम आवडतं अशा तुमच्या मैत्रिणींसोबत आपले व्हिडिओज शेअर करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तुम्ही चॅनलवरचे व्हिडिओ पाहतात पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. की अशा पद्धतीने आपल्याला हे फ्लॉवर शिवून घ्यायचं आहे. लोकरचा एकही धागामध्ये येऊन देऊ नका. याने काय होतं तरी आपली जी सुई आहे लोकरची ती मोठ्या ह्याची आहे. इथं हे पहा, ही लोकर विणायची सुई आहे ती मोठी असते आणि ती जर लोकरमध्ये अडकली, समजा चुकून जर ती लोकरमध्ये अडकली तर ती वरती येत नाही, निघत नाही. त्याला पुन्हा आपल्याला व्यवस्थितच करावं लागतं. लोकरमध्ये फसली की ही सुई आपल्याला बॅक साईडनेच घ्यावी लागते, ही वरती येत नाही. हे पहा अशा पद्धतीने. त्यामुळे व्यवस्थितरित्या विणून घ्या. या फुलांपासून आपल्याला बनवायचं आहे एक सुंदर असं तोरण. याची व्हिडिओ आपण उद्याच्या भागामध्ये पाहूयात. तोरणपट्टी, तोरण, सुंदर अशी तोरणची डिझाईन आपल्याला शेअर करायची आहे. त्याचसोबत आपण यापासून बनवणार आहोत या फुलांचं टेबल मॅट. नंतर आपण यापासून डॉलसाठी ड्रेसही बनवणार आहोत. सो हे फूल कसं विणलं आहे ते व्यवस्थितरित्या शिकून घ्या, जेणेकरून आपले तोरण, डॉल, टेबल मॅट जेव्हा मी त्याचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला हे फ्लॉवर
समजलेलं असायला पाहिजे। हे व्यवस्थितरित्या शिवून घ्या आणि धागा बॅक साईडने नेऊन कट करून घ्या। हे फूल तर आपलं विणून झालेलं आहे। आता याला आणखी सुंदर बनवण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी आपल्याला विणायचं आहे पांढऱ्या कलरने। त्यासाठी कोणत्याही एका बाजूला पांढरा कलर आहे तो जोडून घ्या आणि 3 डबल क्रोशे 2 चैन अशा पद्धतीने पूर्ण ज्या पाकळ्या आहेत, जो घेर आहे तो कंप्लीट करून घ्या। 3 डबल क्रोशे 2 चैन, 3 डबल क्रोशे 2 चैन अशा पद्धतीने हे व्यवस्थितरित्या विणून घ्या आणि आपलं हे फ्लॉवर तयार होईल। उद्याच्या भागामध्ये आपण यापासून बनवणार आहोत एक सुंदर असं तोरण, जे खूप सुंदर असेल आणि त्याची डिझाईन ही तुम्हाला नक्कीच आवडेल। 3 डबल क्रोशे 2 चैन, 3 डबल क्रोशे 2 चैन या पद्धतीने विणून घ्या आणि फ्लॉवर कंप्लीट होईल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत। तोपर्यंत धन्यवाद। व्हिडिओ पूर्ण पहा।